चिंतामणी फूड प्रोडक्ट्स। आमच्याकडे सर्व प्रकारचे मसाले, पीठे, सरबते, फणसपोळी, उकडे तांदूळ, गावठी पोहे इत्यादी कोकणी मेवा अगदी माफक दरात मिळेल। आमचा पत्ता कुडाळ पोस्ट ऑफिस समोर, भाजप ऑफिसच्या मागे, कुडाळ। वेंगुर्ला पत्ता अन्नपूर्णा हॉटेल शेजारी, एसटी स्टँड रोड, वेंगुर्ला। संपर्क 9404 164156। तेव्हा रुचकर स्वयंपाकासाठी चिंतामणी फूड प्रोडक्ट्स। दर्शक आपल्याला माहितीच आहे की कालपासून कुडाळ शहरात अगदी मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे। सगळीकडे पाणी साचले, रेल्वे स्टेशन परिसरामध्ये देखील पाणी साचल्यामुळे अनेक वाहनं, बरीचशी वाहनं शिवाजी पार्क या सोसायटीमधून जाताना आपल्याला पाहायला मिळतात। शिवाजी पार्कमधून रेल्वे स्टेशनला जाण्यासाठी पर्यायी मार्ग देखील उपलब्ध आहे, त्यामुळे या ठिकाणी अनेक वाहनं जी आहेत आपण या ठिकाणी पाहू शकतो की रेल्वे स्टेशनला ज्यांना जायचं आहे ती वाहनं या मार्गाचा अवलंब करत आहेत। अगदी कुडाळ रेल्वे स्टेशन या रोडवर पाणी साचले आणि शिवाजी पार्क अगदी रेल्वे स्टेशनच्या अगदी जवळ आहे, परंतु शिवाजी पार्क एरियामध्ये कुठेतरी पाणी साचलेलं नाही आहे, त्यामुळे अनेक लोक जी आहेत ती या शिवाजी पार्क येथून जाणाऱ्या मार्गाचा अवलंब करत आहेत आणि आपला या ठिकाणी जो मुक्काम जो आहे तो त्या ठिकाणी गाठत आहे। एकंदरीत आपण पाहिलं, अनेक ठिकाणी आपण जाऊन या ठिकाणी रिपोर्टिंग केलं होतं, त्या ठिकाणी आपण पाहिलं होतं की कशा प्रकारे सगळीकडे पाणी साचले आणि जनजीवन देखील विस्कळीत झाले। आता तरी कुठेतरी असाच पाऊस पडत राहिला तर सगळीकडे पाणी साचून फार मोठं नुकसान होण्याची देखील शक्यता आहे लोकांची, त्यामुळे मी वरुण राज्याला विनंती करेन की आता तरी कुठेतरी त्याने विसंत घ्यावी आणि होणाऱ्या समस्येपासून कुडाळ शहराला आणि कुडाळवासियांना मुक्त करावं। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।